कोकणचा नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्हचा 11वा वर्धापन दिन सर्व क्षेत्रातील मान्यवर दर्शक हितचिंतकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। पाहूयात। कणकवली ता दिमागदार सोहळा संपन्न झाला। सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं। त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली। दीप प्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे तर तो संकल्प आहे। अज्ञानरूपी अंधार नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प, नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तव्यसिद्ध हातातून प्रकाशमान कार्य घडवण्याचा संकल्प। चला करूयात हा तेजस्वी संकल्प अर्थात दीप प्रज्वलन। आपल्या मान्यवरांच्या हस्ते आता आपल्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन होतोय। एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सर्व उपस्थित मान्यवरांसाठी। कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे त्याचबरोबर आता दीप प्रज्वलन करताय। कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकण सातचे संपादक संदीपजी देसाई सर। या सोहळ्याचं प्रास्ताविक कोकण सात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर तसंच दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई यांनी केलं। आज बघता बघता 11 वर्ष आमच्या या कोकण सात लाईव्ह चॅनलला पूर्ण झाली। मोबाईलवरून बातम्या पाठवणारा हा आमचा चॅनलने स्वतःच्या अद्ययावत अशा स्टुडिओमध्ये कधी पदार्पण केलं हे तसं स्थलांतर केलं हे कसं समजलंच नाही। तसं बघितलं तर मुंबई सोडल्यानंतर गोवा आणि मुंबईच्या मध्ये जो स्टुडिओ ॲज सच असेल तर तो आमच्या कोकण सात लाईव्हचाच आहे की जिथे अनेक गोष्टींचं शूटिंग अत्यंत चांगल्या पद्धतीने होत असते। गेल्या अनेक वर्षात गेल्या 11 वर्षात आपल्या ह्या कोकण सात लाईव्हने अनेक घडामोडी बघितल्या। अनेक घडामोडींचा साक्षीदार हा कोकण सात लाईव्ह झाला। जोपर्यंत कोकण सात लाईव्हवरती बातमी येत नाही तोपर्यंत तिची विश्वासार्हता लोकांना पटत नाही, इथपर्यंतचा जो काही विश्वास आहे तो लोकांच्या मनामध्ये आम्ही निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो। कोकण सात लाईव्हने आत्तापर्यंत आपल्या अनेक कार्यक्रमातून आपल्या या सगळ्या सादरीकरणाचा ठसा उमटवलेला आहे। त्याच्यामध्ये जाऊ देवाची या गावा असो, विविध मुलाखती असोत, कार्यक्रमांचं कव्हरेज असो, इलेक्शनचं कव्हरेज असो, ऑन द स्पॉट असो, अशा अनेक कार्यक्रमात त्याच आमचा समावेश असतो। आणि सध्या म्हणजे गेल्या 2 इलेक्शनमध्ये आमचं जे काही कव्हरेज झालेलं होतं त्याला सुपर डुपर हिट असे हिट्सही मिळालेले होते। आमचे अँकर जे आहे जुईली भगवान, आमचे सर्व तालुका बातमीदार की जे आज उपस्थित आहेत, आमचे कॅमेरामन, आमचे PCR युनिटचे सगळे आमचे सहकारी, आमच्या कार्यक्रमासाठी सातत्याने प्रयत्नशील असलेला आमचा ऑफिस बॉय इथपासून सगळेजण या सगळ्या आमच्या बातम्या अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणातील जे मुंबई स्थित चाकरमानी आहेत त्यांच्यामध्ये आमच्या चॅनलने असा विश्वास निर्माण केलेला आहे की एखादी जर त्यांच्या गावातली बातमी जर आमच्या चॅनलवरती अनवधानाने जर चुकली तर त्याचा जाब विचारणारे फोन आम्हाला येतात की ही बातमी तुमच्याकडे चुकली कशी आणि ती बातमी आली का नाही। त्यामुळे ती एक अलिखित भीती आम्हाला असते की सातत्याने आमच्या गावातल्या लोकांच्या बातम्या ह्या त्या मुंबईत स्थित चाकरमान्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं आव्हान आमच्यापर्यंत असते। आमचे जे काही फॉलोअर्स होते किंवा यूट्यूब सबस्क्रायबर होते त्याची संख्या पहिल्यांदा जर बघितली तर ती खूप छोटी होती, कारण ही संकल्पना पर्कोलेट होईपर्यंत किंवा झिरपेपर्यंत थोडासा वेळ लागला। परंतु आज अभिमानाने आम्ही सांगतो की आमचे यूट्यूबवरती 3,53,000 सबस्क्रायबर आहेत, फेसबुकवरती 1,21,000 पेक्षा जास्ती फॉलोअर्स आहेत, तसंच इन्स्टा एक्सवरती आमचे अकाउंट आहेत, डिजिटल किंवा आमच्या वेबसाईटवरती सुद्धा आमचं खूप चांगले त्याला हिट्स मिळत असतात। आणि अशा पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या 11 वर्षात आम्ही आमच्या चॅनलला एक विश्वासार्ह बातमी देणारा चॅनल म्हणून नावलौकिक मिळवून दिलेला आहे। राणेसाहेब, मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमचं आमचं काम थोडंसं साधर्म्य असते थोडंसं, कारण नेहमी आपण आयुष्यभर लोकांची जी काही कामं असतात ती आपण दाखवत असतो। आम्ही लोकांची दुखणी मांडत असतो, तुम्ही लोकांची कामं करत असता। त्यामुळे यांचा चांगल्या समन्वयाने जे काही आउटपुट निघते ते निश्चितच चांगलं असतं आणि त्याच्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो। आणि अशाच या कोकणच्या
नंबर 1 चॅनल कोकणसात लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे आभार तर मानतेच आणि त्याचबरोबर हा चॅनल असाच पुढे नेण्यासाठी तुमची साथ तुमचा विश्वास सदैव आमच्या पाठीशी असो अशी आशा विश्वास व्यक्त करते. आज कोकणची सुरमई हे आम्ही खास 11व्या वर्धापन दिनी जी थीम ठेवलेली आहे त्यावर बोलणं या ठिकाणी गरजेचं समजेन. कारण ही थीम काय आहे, कारण कोकणची सुरमई म्हटल्यानंतर लोकांना नेमका प्रश्न पडलेला आहे की कोकणसात आणि कोकणची सुरमई हा सब्जेक्ट नेमका काय आहे. तर साहेब मी एवढंच सांगेन, ज्या पद्धतीने संपूर्ण विधानसभेमध्ये मच्छीमारांचे प्रश्न आपण जे मांडलात आणि मच्छीमार किंवा कोकणमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो पर्यटनामध्ये ज्या पद्धतीने आज डेव्हलपमेंट करतोय तर तसंच संपूर्ण कोकण जे आहे ते आम्ही या ठिकाणी आमच्या नजरेसमोर ठेवलं. अगदी सिंधुदुर्गपासून पालघरपर्यंत आणि कोकण किनारपट्टीमध्ये जवळपास 45,000 जे आपले मच्छीमार आहेत आणि 3.5 लाख या मच्छीमारांची संख्या आहे. तर याच्यावर लक्ष केंद्रित करून सुरमई हा फक्त एक आम्ही ब्रँड मत्स्य संपदेतील एक ब्रँड आम्ही पुढे घेतलेला आहे. आज सुरमई म्हटल्यानंतर या कोकणच्या सुरमईचं अवघ्या जगाला वेळ लागलेला आहे आणि एक जसं आपण गोल्ड फिश म्हणतो तसं आज प्रत्येकाच्या आहारामध्ये सुरमई असतो आणि तो एक फक्त आपण ब्रँड ठेवला. पण कोकणातील सगळे मासे त्याच्यामध्ये सुरमई असू दे, त्याच्यानंतर पापलेट असू दे, बांगडा असू दे, या सगळ्याच्या माध्यमातून इथला मच्छीमार जो आहे तो पुढे जातोय. तर तीच एक कन्सेप्ट आमच्या नजरेसमोर होती. कारण आत्तापर्यंत कोकणसातने अशा अनेक अभियानं राबवलीत. लोकांचं या कोकणातील सुरुवातीपासून पर्यावरणाच्या क्षेत्रात असू दे, त्याच्यानंतर आयकॅम असू दे. कारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकणसातने जी एक आयकॅमची मोहीम राबवलेली याच्यामध्ये जवळपास 10,000 जे ज्येष्ठ नागरिक आहेत मोतीबिंदूचे जे तपासणी होती हे सगळं अभियान कोकणसातने राबवलेलं होतं. आणि त्यानंतर अशा प्रकारची अनेक उपक्रम जो संवाद असू दे विद्यार्थ्यांसाठी, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी असू दे, इथल्या लोकांसाठी. तर अशीच एक आगळीवेगळी थीम, कारण आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आज खास आपल्याला कोकणला नितेशजींच्या माध्यमातून सुद्धा मत्स्य आणि बंदरे मंत्रिपद मिळालेलं आहे. तर या दृष्टिकोनातून आम्ही कशी साथ देऊ शकतो साहेबांना, साहेब ज्या पद्धतीने आज काम करतायत तर खऱ्या अर्थाने कोकणातील हा संपूर्ण जो सब्जेक्ट आहे तो कोकणपुरता मर्यादित न राहता आज महाराष्ट्रात सुद्धा पोहोचतोय. तर त्याच्यावर फोकस टाकणं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. आणि अनेक मच्छीमारांचे प्रश्न असतील आणि इथल्या मच्छीमारांनी जे वेगवेगळे अभिनव असे उपक्रम राबवलेले असतील, या मत्स्य व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवलेले असतील, या सगळ्याचा उहापोह या थीममध्ये आम्ही राबवलेला आणि आजपासून पुढचे वर्षभर ही संपूर्ण थीम चालणार आहे. आणि थीम चालवण्यामागचा उद्देशच हा होता की या क्षेत्रावर, कारण फ्युचरिस्टिक कोकण 2047 जसं मोदी साहेबांनी एक लक्ष ठेवलं आहे की भारताला एका वेगळ्या उंचीवर महासत्ता बनवण्यासाठी जशी वाटचाल केली पाहिजे. तर 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि 2047ला 100 वर्ष होत आहेत. तर 2047 साली सिंधुदुर्ग कुठे असेल, कोकण कुठे असेल, ही एक आम्ही नजरेसमोर कन्सेप्ट ठेवली आणि या वर्षामध्ये फक्त आपण फिशरीजवर फोकस केला आणि 2047 पर्यंत अशा प्रकारचे कोकणातला दरवर्षी एक वेगवेगळा सब्जेक्ट घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत, त्याच्यावर प्रकाशझोत करणार आहोत, जागर टाकणार आहोत. ही त्यामागची थीम होती आणि अशाच पद्धतीने ही जी मोहीम आहे ती याही पुढे चालू राहील. कोकण विकासामध्ये निश्चितच कोकणसातची जी एक वाटचाल आहे आणि कोकणसातचा जो एक पुढाकार आहे तो या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने राहील. प्रास्ताविकानंतर कोकणसात लाईव्हच्या मानाच्या कोकणरत्न पुरस्काराचं वितरण आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुरस्कारानंतर बेस्ट फिशरमन पुरस्कारांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बेस्ट फिशरमन पुरस्कारांच्या वितरणानंतर स्मार्ट लीडर पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
यानंतर गणेश चतुर्थीत आयोजित करण्यात आलेल्या गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या वर्धापन दिनी कोकणसाद लाईव्हनं खास रील्स स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी या रील्स स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यानंतर कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. म्हणून काम असं करावं, कोकणावर खरोखर प्रेम असावं, तर ते असं असावं की कोकणाला पुढे कोण घेऊन जाणार. येणारा ब्रिटिश आपल्याकडे तो 150 वर्षाचं प्लॅनिंग अगोदर त्या काळात करून गेला. आणि म्हणून अजून छत्रपती शिवाजी टर्मिनस 18 प्लॅटफॉर्म, समोर ओव्हल मैदान, वेलिंग्टन मैदान, तिथे साऊथ मुंबईमध्ये म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये तसं पाणी कधीच भरत नाही. प्लॅनिंग कधी झालंय? ब्रिटिशरांनी करून ठेवलंय. त्यांनी काय म्हणून तिकडे 18 प्लॅटफॉर्म तेव्हा बनवले असतील? आजही आपण 18 प्लॅटफॉर्मवर आहोत, एकही प्लॅटफॉर्म अडला नाही. म्हणून विजन असावं ना, ते एवढं असावं की ज्या काय नंतरच्या पिढ्या आहेत त्याचं फळ ते त्यांना मिळालं पाहिजे. आज 18 प्लॅटफॉर्मवरून ट्रेन पकडणाऱ्या लोकांना माहीत नव्हतं की हे कोणी बनवलं, हे ते लोकांनी बनवलं. आणि आज त्याचा फायदा आपल्याला जे काय रोजचे प्रवासी आहेत ना, मुंबईमध्ये किती लाख लोक ट्रेननी रोजचा प्रवास, लोकलचा प्रवास करतात, हे प्लॅटफॉर्मच ते लोकांनी बनवलेले आहेत. दूरदृष्टी असावी, प्लॅनिंग असावं, इम्प्लिमेंटेशन. नुसतं प्लॅनिंगनी मी हुशार 5 उपयोग नाही, तू इम्प्लिमेंट काय करतो त्याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये फ्युचरिस्टिक 2047 मध्ये कोकण कॅलिफोर्निया वगैरे नाही. कॅलिफोर्नियाला वाटलं पाहिजे की आपण कोकणासारखं व्हावं, असंही कोकण उभं राहावं, एवढंच फक्त संकल्पना घेऊन आमच्यासारखी लोक ही कामाला उतरलेली आहेत. मी मनापासून कोकण सादच्या सगळ्या टीमला मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जसं कोणतरी म्हटलं 111 वर्ष आपण पूर्ण करा, तर मी म्हणतो 1111 वर्ष पूर्ण करा. या वर्धापन दिन सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत कोकणसाद लाईव्हच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कोकणसाद लाईव्ह तसंच दैनिक कोकणसादचे सर्व सहकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जुईली पांगम
आणि दीपेश परब यांनी केलं. वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.